व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण रोज वापरली जाणारी वाक्य पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेव. बिलीव्ह मी और ट्रस्ट मी. मी खरं सांगत आहे. मी खरं सांगत आहे. I am telling the truth. I am telling the truth. तो निर्दयी आहे. तो निर्दयी आहे. He is cruel. He is cruel. तुला जावे लागेल. तुला जावे लागेल. You will have to go. You will have to go. माझ्याकडे बघ. माझ्याकडे बघ. Look at me. Look at me. तू का काळजी करते? तू का काळजी करते? Why do you worry? Why do you worry? मी हे काम करेन. मी हे काम करेन. I will do this work. I will do this work. मी कधीच ऐकलेलं नाही. मी कधीच ऐकलेलं नाही. I have never heard. I have never heard. मला तुझ्याशी बोलायचं आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे. I want to talk to you. I want to talk to you. मी तुझ्या मैत्रिणीविषयी ऐकलं आहे. मी तुझ्या मैत्रिणीविषयी ऐकलं आहे. I have heard about your friend. I have heard about your friend. ती प्रामाणिक मुलगी आहे. ती प्रामाणिक मुलगी आहे. She's an honest girl. She's an honest girl. मी वाट पाहू शकत नाही. मी वाट पाहू शकत नाही. I cannot wait. I cannot wait. मी जात आहे. मी जात आहे. I'm going. I'm going. थोडा वेळ थांबशील का? थोडा वेळ थांबशील का? Will you wait for a while? Will you wait for a while? For a while म्हणजे थोडा वेळ. Next. मी तुझ्यासाठी काय करू शकतो? मी तुझ्यासाठी काय करू शकतो? What can I do for you? What can I do for you? मी केवळ धमकी देत नाही. मी केवळ धमकी देत नाही. I am not just threatening. I am not just threatening. त्याला का कळत नाही? त्याला का कळत नाही? Why does he not understand? Why does he not understand? त्याने जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्याने जबाबदारी घ्यायला पाहिजे. He should take responsibility. He should take responsibility. हे कधीच शक्य नाही. हे कधीच शक्य नाही. It is never possible. It is never possible. मी तुझ्यासोबत आहे. मी तुझ्यासोबत आहे. I am with you. I am with you. हे अवघड नाही. हे अवघड नाही. It is not difficult. It is not difficult. तू हे करू शकते. तू हे करू शकते. You can do this. You can do this. मी तिच्याशी बोलत नाही. मी तिच्याशी बोलत नाही. I have not been speaking with her. I have not been speaking with her. हे पाप आहे. हे पाप आहे. This is a sin. This is a sin. सोप्पं काहीच नाही. सोप्पं काहीच नाही. Nothing is easy. Nothing is easy. मोफत काहीच नाही. मोफत काहीच नाही. Nothing is free. Nothing is free. मी तुला वेळ आल्यावर सांगेन. मी तुला वेळ आल्यावर सांगेन. I will tell you in right time. I will tell you in right time. तो इथे कधीच येत नाही. तो इथे कधीच येत नाही. He never comes here. He never comes here. तू कधी येणार? तू कधी येणार? When will you come? When will you come? मला वाटतंय तुला काहीतरी बोलायचं होतं. मला वाटतंय तुला काहीतरी बोलायचं होतं. I think you wanted to say something. I think you wanted to say something. हा सर्व तिचा दोष आहे. हा सर्व तिचा दोष आहे. It's all her fault. It's all her fault.
ते तुला कोणी सांगितले? ते तुला कोणी सांगितले? हू टोल्ड यू दॅट? हू टोल्ड यू दॅट? फ्रेंड्स, हे होते रोजच्या वापरातील वाक्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. बाय अँड टेक केअर.